हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे DIY प्लांटर्स। इथे मी कुंड्या बनवण्यासाठी यूज केला आहे। आपल्या घरी तेलाचे कॅन पडलेले असतात, मग त्यापासूनच मी ते कॅनचा रियूज केलेला आहे। बनवायला एकदम सोपं आहे, दिसायलाही खूप आकर्षक दिसतात। तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा।